इयत्ता पहिली ते दहावीच्या मुलांसाठी भाषण व निबंध लेखन तयारी करून घेण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ। आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल जवळ येत आहे यानिमित्त एक सोपे आणि जबरदस्त असे भाषण पाहणार आहोत। चला पाहूयात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो तुम्हा सर्वांना माझा नमस्कार। माझे भाषण तुम्हा सर्वांसमोर मांडताना मला खूप आनंद होत आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला येथे भेटलो आहोत, जमलो आहोत। त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते आणि त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी भारताच्या सध्याच्या मध्य प्रदेश राज्यातील महो किंवा महोमंथा शहरात झाला। हा दिवस सर्व भारतीयांसाठी महत्त्वाचा आहे। त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकबाळ आणि आईचे नाव भीमाबाई, ते त्यांना प्रेमाने बाबासाहेब म्हणून संबोधतात। त्यांची आई वारली तेव्हा ते 5 वर्षाचे होते। शालेय शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते मुंबईला गेले, तेथे जिथे त्यांनी अतिरिक्त शिक्षणासाठी अमेरिकेला जाण्यापूर्वी कला शाखेची पदवी म्हणजे बी ए मिळवली। त्यानंतर त्यांनी कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेतला, जिथे त्यांनी 1923 मध्ये भारतात परतण्यापूर्वी त्यांचे मास्टर्स आणि PhD मिळवली। भारतात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात कायदेशीर कारकीर्द सुरू केली। सामाजिक कार्य करण्याबाबत बरोबरच त्यांनी जनतेला शिक्षणाचे मूल्य हे पटवून दिले। त्यांनी लोकांना त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी आणि जाती व्यवस्थेचा अंत करण्यासाठी प्रेरित केले। त्यांनी जातीचे उच्चाटन नावाचे पुस्तक देखील लिहिले, ज्यामध्ये त्यांनी जात धर्म वर्ग आणि त्या लिंग यावर आधारित भेदभावाचे नकारात्मक परिणाम शोधले। सामाजिक कार्यात त्यांच्या सक्रिय बांधिलकीमुळे लोक त्यांना बाबासाहेब म्हणून संबोधू लागले। भारतीय राज्यघटना तयार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती, म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणूनही ओळखले जाते। समाजातील गरीब घटकांची जीवनशैली सुधारणे आणि त्यांना अधिक उन्नतीकडे नेणे हे मुख्य उद्दिष्ट असलेले आरक्षण व्यवस्था हा तत्कालीन भारतीय संविधानातील सर्वात महत्त्वाचा विषय होता। डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी समाजसेवेसाठी आणि लोकांच्या उन्नतीसाठी दिलेल्या योगदानाबद्दल संपूर्ण भारतामध्ये आदरणीय आहेत। वास्तविक आंबेडकर जयंती हा केवळ आपल्या देशातच नव्हे तर जगभरात 14 एप्रिल रोजी वार्षिक उत्सव म्हणून साजरा केला जातो। दरवर्षी या विविध कार्यक्रमाने भीम जयंती साजरी करतात। जाता जाता एवढेच म्हणेन, देशप्रेमासाठी ज्याने स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला, ज्याने आम्हाला संकटाशी सामना करणे शिकवले, असा या काळात आकाशात एकमेव तारा तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत राहा धनराज वसुळे यूट्यूब चॅनल। धन्यवाद।